तिथे क्रमांक मिळवलेला आहे, तसं भविष्यामध्ये विकसित जिल्ह्याच्या यादींमध्ये दरडोई उत्पन्नांच्या यादीमध्ये आमचा जिल्हा पहिल्या 3 क्रमांकामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून आमची पूर्ण पद्धतीने तयारी आहे. इच्छाशक्ती दांडगी आहे एकदम. नाही हा विषय आमच्या डिक्शनरीमध्ये नाही. नक्कीच साहेब, जसं तुम्ही म्हटलात की राणे साहेबांनी ज्यावेळी या सिंधुदुर्गची धुरा सांभाळली 90 पासून, खरं म्हणजे त्यावेळेचे प्रश्न वेगळे होते, पाणी टंचाई ह्या सगळ्या गोष्टी होत्या, पण साहेबांनी टँकर मुक्त जिल्हा केला आणि त्याच्यानंतर साहेबांचं एक महत्त्वाचं या जिल्ह्यासाठी जे त्यांनी दूरदृष्टी ठेवून एक व्हिजन ठेवलेलं आहे की या जिल्ह्याचं जे वर्षाचं जे प्रत्येक नागरिकाचं बजेट आहे, आर्थिक उत्पन्न, दरडोई उत्पन्नाचा सोर्स आहे, ते वाढलं पाहिजे आणि ते पुढे गेलं पाहिजे. ह्या सगळ्या दृष्टिकोन ठेवून साहेबांनी या जिल्ह्याची एक विकासाचे विजन जे मांडलेलं होतं आणि ते तुम्ही पुढे घेऊन जाताय. जसं सुरुवातीच्या काळामध्ये AI सिंधुदुर्ग हा राज्यासाठी आणि देशासाठी एक मॉडेल महत्वपूर्ण एक प्रकल्प आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणला. त्याच्यानंतर रोरो सेवा होती, त्याच्यानंतर वाढवणसारखं बंदर होतं. जसं आपण रोजगार, आरोग्य या सगळ्या गोष्टींवर बोलणार आहोत, तर हा रोजगाराचा जो सगळ्यात महत्वाचा आहे आणि लोकांच्या दरडोई उत्पन्नाचा जो महत्वाचा विषय आहे, यासाठी आपल्या काय संकल्पना आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या अशा क्षेत्रात बिंदूंवर काम करण्याची गरज आहे ज्याच्यामुळे ह्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढू शकतं. मग कुठलं क्षेत्र आहे? मग त्याच्यामध्ये शिक्षण क्षेत्र आहे, पर्यटन क्षेत्र आहे, शेती क्षेत्र आहे. आज निसर्गाच्यामुळे पूर्ण पद्धतीने शेती क्षेत्राची वाताहत होत चाललेली आहे. उदाहरण आत्ताच माझ्याकडे आंबा बागायतदार आले. ह्यावेळी बदलत्या हवामानामुळे पाहिजे तेवढा आंबा, अपेक्षित तेवढं उत्पादन झालं नाही. त्याचबरोबर समुद्र खवळले असल्यामुळे तिथं पण निसर्गामध्ये होणाऱ्या बदलामुळे आता मच्छीमारांना पण त्या पद्धतीचं उत्पादन ह्या सीझनला झालेलं नाही. आणि म्हणून संदीपजी त्याला पर्याय शोधणं, शेवटी गाडी चालली पाहिजे, घर चाललं पाहिजे, आपलं अर्थकारण पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून आज जसं तुम्ही उल्लेख केला, 1990चा काळ आणि 2026 हा जमीन आसमान फरक झालेला आहे. लोकांच्या गरजा वाढलेल्या आहेत. आज काल आपल्या हातात नसलेला फोन आज आपण स्मार्टफोनपर्यंत आलेलो आहे. आज जे काही घर चालवण्यासाठी ज्या गरजा आहेत त्या वेगळ्या पद्धतीने बदललेल्या आहेत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन आणि बाजारपेठामध्ये उलाढाल कुठल्या निमित्ताने वाढेल त्या पद्धतीचे प्रकल्प इथे आणायचे, त्या पद्धतीचे पर्याय शोधायचे. ह्या दृष्टिकोनातून प्रशासनाला हाताशी धरून विविध पद्धतीचे प्रकल्प, विविध पद्धतीची संकल्पना राबवण्याचं काम आमच्या माध्यमातून सुरू आहे. AI हे त्याच्यातलं एक फार महत्त्वाचं घटक का आहे? कारण का आपल्याला आज आपला जिल्हा गोव्याला लगत जिल्हा आहे, दुर्गम जिल्हा ज्याला आपण म्हणतो, मागासलेला नक्की नाही पण दुर्गम जिल्हा आहे. इथे अधिकारी क्वचितच येतात. कधी त्याला आपल्याला रिक्त पदं ही फार आपल्यासमोर मोठा प्रश्न आहे. आपल्याकडे डॉक्टर कमी येतात. त्या सगळ्याला अगर आपल्याला उत्तर मिळवायचं असेल तर अशी यंत्रणेचा वापर आपण करून, जेणेकरून आपल्याला डॉक्टर नसला तरी पण लोकांना योग्य पद्धतीने सेवा भेटेल, अधिकारी नसला तरी लोकांचे प्रश्न सुटतील, शिक्षक नसले तरी पण शिक्षणाचा दर्जा खालवणार नाही. या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने विचार करून AIचा जास्तीत जास्त वापर प्रशासनामध्ये आणून आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रशासन अगर आपण गतिमान करू शकलो तर प्रश्न लवकर सुटतील, इकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. आज आम्ही ज्या पद्धतीने इथे ताजच्या सारख्या प्रकल्पाला प्रोत्साहन देतोय, झी सिने अवॉर्ड सारखे कार्यक्रम का आणतोय, जेणेकरून इथला येणारा पर्यटक हा जास्त आमच्या सिंधुदुर्गात राहायला पाहिजे. तो आता 1 दिवस 2 दिवस इथे राहून 3-4 दिवस जो गोव्याला जातो, तो 4 दिवस इथे राहून 1 दिवस गोव्याला गेला तरी हरकत नाही. ते आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही पायाभूत सुविधा आहे, जे काही पोषक वातावरण आहे, आम्ही इकडे मध्ये ड्रग्ज आणि अंमली पदार्थाच्या विरोधात का मोहीम उघडली, जेणेकरून इकडे येणारा जो कौटुंबिक पर्यटक आहे, जो कुटुंबाला घेऊन येतो, त्याला असं इथे असलेला कुठलंही चुकीच्या बाबतीमधली त्याची माहिती त्याच्यापर्यंत पोचता कामा नाही. त्यांना कळलं पाहिजे की नाही, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी माझ्या कुटुंबाला घेऊन जाऊन अतिशय सुरक्षित वातावरण इथे सिंधुदुर्गामध्ये होऊ शकतं, मिळू शकतं. त्या पद्धतीचं पोषक वातावरण इथे निर्माण करायचं, अशा पद्धतीचे विविध प्रकल्पांना चालना, त्याचबरोबर इकडला प्रतिमा स्वच्छ ठेवणं, जेणेकरून आमच्या जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन संदीपजी वेगळ्या पद्धतीने असला पाहिजे. इकडे आल्यानंतर आम्ही आमच्या कुटुंबाबरोबर दिवस घालू शकतो, चांगलं शिक्षण घेऊ शकतो, दर्जेदार जीवन जगू शकतो. अशा पद्धतीचा प्रतिमा आमच्या जिल्ह्याची तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही असंख्य महत्त्वाचे निर्णय घेत चाललेलो आहे.
जुन्यातले जुने धरणाचे विषय असो, प्रकल्पांच्या संदर्भात काही गुंतागुंतीचे विषय असतो, सगळे सोडवत आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला, जसं आम्ही AI मध्ये पुढे आहोत तसं आम्ही प्रशासनाच्या बाबतीमध्ये पण आम्ही बरेपैकी इथे क्रमांक मिळवलेला आहे. तसं भविष्यामध्ये विकसित जिल्ह्याच्या यादींमध्ये, दरडोई उत्पन्नांच्या यादीमध्ये आमचा जिल्हा पहिल्या 3 क्रमांकामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून आमची पूर्ण पद्धतीने तयारी आहे. इच्छाशक्ती दांडगी आहे, एक तुम्हाला सांग, नाही हा विषय आमच्या डिक्शनरीमध्ये नाही.